नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला चकलीची भाजी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा ही 4 चकल्या घेतलेल्या आहेत मी। आणि ह्या चकल्या कोणत्या आहेत माहिती आहे का? ह्याची रेसिपी बघा एक अर्ध्या तासात येणार आहे आपल्या दुसऱ्या चॅनलवर। आणि चकली बघा तुम्ही, भाजणीची चकली आहे बघा, किती कुरकुरे झालेले एकदम आतपर्यंत बघा कसा होल पडलेला आहे, मस्त एकदम असं झालेलं आहे। तुम्ही करून बघा, फक्त शक्यतो जुने तांदूळ घ्यायचे आणि भाजी करून बघा, एक नंबर चवीला होती। तुम्ही कोणत्या पण चकलीची बनवली तरी चालेल। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 1 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मोहरी चांगली तडतडली, त्यामध्ये जिरे थोडेसे, कढीपत्ता, 2 चिमूट हिंग पावडर आणि एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। कांदा आता चांगला कलर चेंज होतोवर आपण भाजून घेऊया। कांदा बघा असा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा लसूण आणि आलं कुटून टाकलेलं आहे। तुम्ही तुमच्याकडे पेस्ट असली टाकलं तरी चालेल। एक मोठ्या आकाराचा टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे। आता हे सगळं मिनिटभर परतून घेऊया। मिनिटभर बघा परतून घेतलेलं, तर गॅस आपण बारीक करूया। 1 चमचा मिरची पावडर आहे, फक्त मिरची पावडर आहे, कलरवाली पण आहे आणि तिखट पण आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। 1 चमचा गरम मसाला पावडर, तुमच्याकडे जर मॅगी मसाला जर असेल तर तो टाकला तरी चालेल। मॅगी मसाला पण मी रेसिपी टाकलेली आहे, छान झाला एकदम। आणि ती भाजी एक नंबर चवीला लागते, करून बघा। चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया। आता त्याच्यामध्ये हे आपल्या चकल्याचा बघा मी असे तुकडे करून घेतलेले आहेत बघा, किती कडक खुसखुशीत अशा चकल्या झालेल्या आहेत। आता हे चांगलं परतून घ्यायचं, ह्याच्यामध्ये परतून घेतलेले। आता ह्याच्यामध्ये थोडासा बघा पाण्याचा शितोडा मारायचा आहे, जास्त काय आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे, एकदम थोडंसं, कारण हे कडक एकदम आहे त्या कुरकुरीत अशा, पण ह्याची भाजी एकदम मस्त लागते। आता ह्याच्यामध्ये एक बारीक गॅस करून एकदम 5 ते 10 मिनिट आपण झाकण ठेवूया। बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं बघा, सॉफ्ट झालेलं आहे एकदम। बी जास्त आपल्याला सॉफ्ट करायचं नाही, आपल्याला खाता आलं पाहिजे असं, जास्त पण ह्यात पाणी टाकायचं नाही आहे। आणि तुम्हाला थोडंसं लपथबं पाहिजे असलं तर टाका मग पाणी, साधारणसं असं खायला पण असं छान लागतं खायला। तुम्ही अशा पद्धतीत करून बघा, मस्त अशी होते आणि झटपट रेसिपी आहे। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।